वाव, सुंदर कलर आणि मस्त स्पॉन्जी झालेला आहे पाइनॲपल स्पॉन्ज केक. कमीत कमी साहित्य वापरून कसा करायचा बघूया व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नमस्कार, मी पल्लवी आणि वेलकम टू पल्लवीज डिलिशियस ट्रीट्स. तर साहित्य घेतलेलं आहे आपण इथे मैदा, मिल्कमेड, मी इथे अमूल मिल्कमेड घेतलं आहे, बटर घेतलं आहे, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि दूध थोडं घेऊया आपण. वळूया पुढच्या कृतीकडे. सगळ्यात प्रथम आपण ड्राय मिक्स करायचे. एका बाउलमध्ये मी मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि जसं मी म्हटलं, वेट आणि ड्राय तुम्ही वेगवेगळ्या बाउल्समध्ये केलं तर कधीही उत्तम असतं. सो आपण इथे ड्राय मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वळूया वेट मिक्सकडे. दुसऱ्या बाउलमध्ये मी घेते आहे बटर, रूम टेम्परेचरवरचं बटर आणि मिल्कमेड आहे. त्यात मिल्कमेड घालूया आणि आपण दोन्ही छान एकत्र एकजीव करूया, जेणेकरून मस्त आपलं टेक्स्चर वेट इन्ग्रेडियंटसाठी तयार होईल. आता इथे मी घेतलेला आहे पाइनॲपलचा क्रश. तुम्हाला हवा त्या फ्लेवरचा तुम्ही इथे क्रश घेऊ शकता. रोज आहे, पिस्ता आहे, जो तुम्हाला आवडेल तो. आणि बघू शकता इतकं सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण ह्यात ॲड करायचे दूध आणि पुन्हा एकदा सगळं छान एकजीव मिक्स करून घ्यायचे. हा फ्लेवरचा मस्त सुगंध आलेला आहे. आणि आता आपण ह्या मिक्समध्ये घालूया आपला ड्राय मिक्स आणि सगळे जिन्नस पुन्हा एकसारखे हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताचा वापर करायचा, अजिबात जोर लावायची गरज नाही. हे बॅटर अगदी म्हणजे रनिंग कन्सिस्टन्सीचं होत नाही, थोडंसं सेमी सॉलिड असं असतं. इथे मी 6x2चा टीन घेतलेला आहे आणि फक्त बटर पेपर लावला आहे. काही करायची गरज नाही, ग्रीसिंग वगैरे. आणि इथे मी हे बॅटर घालून घेतलेलं आहे, केक बॅटर. छान एकसारखं आपलं केक बॅटर होतं. टॅप करायला विसरू नका एअर बबल्स काढण्यासाठी. आणि प्री हिटेड OTGमध्ये 180 डिग्रीवर 25 ते 30 मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे. भेटूयात केक बेक झाल्यानंतर. वाव, मस्त निघाला आहे, काहीही क्रम्स नाही आहेत. आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आहे, इतका मस्त फ्लेवर दळवळला आहे. हा असा हा सुंदर केक घरच्या घरी कमीत कमी साहित्य वापरून कसा झाला ते नक्की कळवा कमेंट्स करून. आणि तुम्हाला हव्या त्या फ्लेवरचा एक नक्की ट्राय करून बघा. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला. आणि नक्की कळवा कमेंट्स करून की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.